खाऊचा कसं असं रुलाव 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 ಒಟ್ಟು ಪೋವಾ ಚಟ್ನಿಗೆಲ್ಲ ಕಿತ್ತು ಲಾಯ್ಕ್ ಜಲ್ಲ ಪಳೆ अर्ध कप रुलाव हा वांगा सपो रुलाव यूज करतस अर्ध कप रुलावाक ताचे डब्बल आणि चिके चड उदा धरता एक काय लिंतू 3 टेबल स्पून तूप त्याला यूज करेत 1/4 टीस्पून सासम 1 टीस्पून उडीदू 1 तरणी मिसंगी या तिथली तिकना 1 करबेऊ उज्ज सण सुका समची मिक्स करून घेऊया कायले चिकेची धट यूज करियंती कणवा रुला यूज करते जलारी बाजू का मुन्ना सपो रुलाव मात्र बाजूच्या रुलाव भाजीना जलारी चिकेची अंट जाता त्यांच्या वेळारी एक तोपान तो उद्दा होऊन कोण घेऊया 1.5 कप उद्दा घालतस 2 कप ते उद्दा धरता एक वेळा खतखताईनंतर गॅस ऑफ करचे रुलावाक लायक पुरमळायला अर्ध टीस्पून मीठ 1 टीस्पून सक्कर तिखसाणी गोडसाणी आणि ते मीठ करेक्ट ಬ್ಯಾಲೆನ್ಸ್ जावಕ हंगा उद्दा घालचे बशे पोवडे गॅस ऑफ करतस जावक जाल्यारी गॅस सण करियत उद्दाक खतखती अशानच अशी केल्यारी उद्दा घालतना वॉटर अशी उसळना उद्दा पुरा घाल जाल्यानंतर सम मिक्स करून गॅस ऑन करचे बावडे दंकुचे सना जेरी 1 मिनिट सिजया 2 टेबल स्पून कोथंबरी पल्लो पुरमोळ जाता हंगाम थोडे तुपान तू काजू बी भाजून घेतला हे ऑप्शनल बट असल्यारी लायक त्या एक लायक काजू बीचे फ्लेवर येता फ्रेश कांतिलेले सोयी त्या रुलावान तू सोयी मस्त दिशानच थोडे घालका ಒಗ್ಗೆ ಕೂಡ ಮಿಕ್ಸ್ ಕೊರ್ನು ಬಾವಡಿ ದಂಕುನು ಗ್ಯಾಸ್ ಆಫ್ करचे या रेसिपी 2 जणांक पावता आमगेल विंगड खाण सात्विक रेसिपीज पुरा कमेंट आन देता पळयंती आमचे बसरीक सब्सक्राइब करेंती वीडियो इष्ट जाल्यारी लाइक करून शेअर करेंती।